बांधतं बरं नारळ बांधलं. बापुडे होते ते संपले फक्त तुम्ही दोनच राहिले. एकंदरीत परमेश्वराचं ध्यानचिंतन करीत साधारण कुठून आला समाधान वाटलं. एका स्वर्गातून स्वर्गात आलो. स्वर्गातून तसंच आहे. पण काय मी इथं आलो. खरोखरच मला समाधान पुढे चोरले झुंबर पताका सपाट पायात आहे सपाट पायात तू इथं आलास आणि म्हणतो काय मी आग लावली मी बोंब का समजा तुम्हाला आग लागली तर बोंब कोण मारणार
आग लागली तुम्हाला तर बोंब ए! म्हणून मी बोंब मारेन. कोणाला आग लागली? नाही, तुमच्या जगाला इथं असं हा, हा, इथं. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. ए नारायण, तू इथं आला तू आमची पोचवायची तयारी करत आहे. मुळीच नाही. आपुलकीनं माईनं ममतेनं मला विचारायचं पण काय नाही एवढं हर्षभरीत का याच्याही माफी कारण नाही अर्थ कारण काच है एका या विश्वाचा अधिकारी आम्ही दोन्ही बंधू अजिंक्य अजिंक्यावर आम्ही झालो आणि स्वतःची पाठ रोखून घेतो. याला कारण एक वेळ तुम्ही दरबारात बसले असताना विचार बदल होता आणि त्या विचारात मी बदल केला आणि तुम्हाला मार्ग सांगितला. काय उपकार केले आमच्यावर उपकार केले बरोबर अरे नमस्कार केला म्हणून तू चमत्कार आम्हाला दाखव. आमच्यावर काही उपकार केले नाही. तुला कशाला वय अजिंक्य आणि अमर झालो. त्या पाठामुळे त्या गाठीवर बसून तुम्ही अजिंक्य अमर आम्हाला झालं हरकत नाही. देवताची त्या देवाची भक्ती केली आहे. देवाची भक्ती करून तुम्ही प्रसन्न करून घेतला. देवाला आशीर्वादही दिला आहे. हे देवतांना मी जवळून ओळखतो. तुम्ही दुरून ओळखता तुम्ही भक्ती करून त्याला ओळखता पण त्या देवाला मी जवळून ओळखतो. त्याला अरे देव देतात पण हात राखून ठेवतात. शब्दाने जन्माला येतो की नाही जन्माला येतोय तो केव्हा केव्हा तरी मरतो. तू इथं जो आला तो काय आम्हाला पोचवायला आला आल्यापासून मरणाच्या गोष्टी मरणाच्या गोष्टी करत आहे. कारण याला आमचं मरण मुळीच कथन करायचं नाही. कारण आया इथपर्यंत आलाय केव्हा आपल्या मुक्तांगणावर जाण्यासाठी चतुर भक्ती केली. देवाला आशीर्वाद काय दिलाय अजिंक्याने महत्वाचं वरदान दिलंय. पण वरदान काय आहे डॉक्टर सितो कांचन आणि प्रतीक्षा मिस्त्री यांनी आमच्या तिघांच्या कलेला हे बहुळ स्वरूपाचं प्राप्त ते तुमच्यावरती विचार केलं. त्याच्या वतीनं आरंभकर दशाकर डॉक्टर मंडळाच्या वतीनं त्याचा स्वीकार आणि प्रांजल आणि प्रतीक्षा मिस्त्रीयांचे आभार. आमचा मुक्तांगणा काय याला कळलाच आहे. हा बॉम्ब मारत फिरणार आणि याच्यासाठी मलाही आपुलकी संपली एकाएकी बदल अरे नारदा त्या देवाला आम्हाला आशीर्वाद दिलाय. ज्यावेळी वैष्णव भक्ताचा छळ आमच्या हातून होईल त्याच वेळी प्रत्यक्षात वैकुंठीचा नारायण तो नारायण तिथं धावती राहून त्या वैकुंठीच्या नारायणाकडे आमचा सेवक अरे असं कधी होणार नाही. ज्यावेळी आमच्या हातून घडेल त्यावेळी या दानवेश्वराला मृत्यू प्राप्त होणार. कशाला वय तुमचं बरं सांगूच नका. आम्हाला विचारायचंच नाही. मला सांगा चालुक्यात आम्हाला अजिंक्य बरोबर कसं म्हणू याची प्रचिती घेतली
प्रचिती घेतल्याशिवाय अरे आज ना उद्या घेऊ. उद्या तोपर्यंत तुम्ही संप- ए! तसं नाही, तसं नाही. मृत्यूलोकाची ब्राह्मण आहेत ना, मृत्यूलोकी ब्राह्मण ते यज्ञ करतात. आणि आणि त्या यज्ञ केल्यामुळे तेव्हा त्यांना त्याचा अविर्भाव मिळतो. म्हणजे मृत्यूलोकी असणारे ब्राह्मण हा. यज्ञ हवन करतात. देवताच्या नावानं त्यात आहुती देतात. त्यात अविर्भाव देवताला मिळत आहे. युवराज, या पाताळ वनाचा त्याग करावा. निवडा कशा करत सैन्य तुझ्या समवेत ठेव. मृत्यूलोकी प्रवेश करावा. त्या ब्राह्मणाला समोपचाराचा बोध करावा. जर का ब्राह्मण समोपचाराचा बोध ऐकले ठोसा ठोसा हात न्याय खाजा जा. मनाचा ब्राह्मण होमा करतोय ती बंद झाली पाहिजे. पराक्रमीच आहे तू. अरे आहेच माझा बंधू. आता तू काय करणार आहेस? नाही नाही काय माझा बंधू ब्राह्मणाचा सेवेत करण्यासाठी गेलाय. हो न जाणं न कळेना कदाचित जर का त्याच्या माती संकट निर्माण झालं असेल तर ह्याला संकटाची खरी ओळख कोणाला येते का? हा अंध का स्वतंत्र होईल. जर का कुणीतरी वैर निर्माण झाला असेल तर त्याचा प्रजाची काय करी करेल तेव्हा तुम्ही या शिवा. अहो मला काय कुणी जन्माला आलं तरी सुख नाही आणि मेलं तरी दुःख नाही. पण अंधकास होतो आणि तो आणि तुम्हाला काय बस या नारदाचा अपमान केला. चालता यायचं असेल तरी बसायचं असेल तर बस नाही तर चालतात. पण ज्या ज्या ठिकाणी अहंकार निर्माण आहे, त्या अहंकाराचं निर्मूलन करणं हे माझं हात आणि म्हणूनच केला. हे परमेश्वर हे सुख शांतीच्या आनंद म्हणाला स्वयं प्रकाशित प्रकाशणारा परमेश्वरा तुझ्या सतीश किनारा स्वर्ग मृत्यू पाताळ या त्रिगुणात माझी गमनते. वेद विधांगाचे तहत्व आणि महत्व जाणून वेळी भोजनाचा सगळ्यांचा अधिकार तिथं परमेश्वर जे काळविवाच्या हाती घेतले ते सदोदित परिपूर्ण होण्यासाठी देवा तुझ्या आशीर्वादाचा अभेद कवच या नारदाच्या सदैव तसेच काही दिवस मला अनंत दशाच्या नाट्यमंडळाच्या कथा सुद्धा हे परमेश्वर हे नवागिरी आणि कर्तायित्व हे कवितायित्व जिथं जिथं जातोय तिथं यश प्राप्ती आणि नारायण नारायण त्या ठिकाणी दुःख
दुःख मोठा